नमस्ते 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 नमस्ते। एका गावामध्ये नमस्ते, मी आज भजी करून दाखवते, ती पण कोबीची आणि मैद्याची। त्याचं नाव आहे मंचुरियन भजी भजी मंचुरियन भजी भजी मंचुरियन भजी भजी। नमस्ते, मी आता वरीच्या तांदळाचं थालीपीठ बनवते आहे। त्याचं मी आता साहित्य सांगते। हे वरीचे तांदूळ आहे, म्हणजे पीठ घ्यायला गेले होते पण ते वरीचं पीठ नाही भेटलं। हे वरी उपासाला चालते, वरीचे तांदूळ आहेत हे उपासाला चालतात। भगर पण भेटते आणि दुसरं पीठ पण भेटतो, वरीचं पीठ पण भेटतो। हे शेंगदाणे आहे, बारीक केलेलं कूट आहे। त्याला मिरची आहे, बारीक करून घेतली आहे चिरून। आणि लसूण आहे आणि लसूण आहे आणि लसूण आहे। नमस्ते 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 नमस्ते, मी आज हिरव्या गऱ्याची भाजी करते आहे। फणसाचे गरे फणसाचे गरे फणसाचे गरे। नमस्ते, नमस्ते, मी आज नमस्ते, मी आज सुकट आणले आहे। नमस्ते, मी आज मुगाच्या डाळीचे वडे बनवते। नमस्ते, मी आज उकडीच्या नमस्ते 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 नमस्ते, मी फ्राईड चिकन लेग पीस काय। नमस्ते, मी आज भरलेले वांग्याचा रसा बनव